तुमका काही आता राहणं नसायनी रूम क्लीन करण्यात आलं जायतोस काय काठ्याड्याचे रूम क्लीन करचे कोणाक जायत एक कष्ट काम केल्यारी सुकणं इसिल्या मग काम प्यारे आमची बाईला येतात आमका खर्च साधे एक दिस नजरे एक दिस आता म्हणजे कसे फोल्ड करणे झाले देवा कर गा असं तू काय करणार सांगा म्हणजे ब्लू टी शर्ट असले काही असा गाले रे कंचे तुझे ब्लू टी शर्ट गाले करते रे गडी केले कोण गडी करता गडे गडे म्हणजे ब्लू टी शर्ट असले जाय असले मका अंगा इसिल्या गंगा ये ना अंगा तुम काही ते काम करू दान का ना कंचे तुझे टी शर्ट रे आणि तुला काही असा तुझे टी शर्ट की तूंगी ते टी शर्ट ತಂದು कॅमेरा गिटार करून असले नाही ते कॅमर गिटार कन घेऊन असले टी शर्ट कॅमल गिटार दुबई मम्मी मग फोल्ड करता देर बाई का दी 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 खत्म बाय बाय टाटा गुड बाय गया